गोकुळ सोबत गोकुल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माध्यमिक व प्राथमिक शाळा तब्बल 1.5 महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीनंतर शनिवारपासून सुरू झाल्या. 1.5 महिन्यानंतर शांत असलेल्या शाळांमधून किलबिलाट पाहायला मिळाला. विद्यार्थी वर्गासह शिक्षक वर्गात आनंदाचं वातावरण यामुळे पाहायला मिळालं. या शाळेमध्ये आज शैक्षणिक वर्षाची पहिली सुरुवातीचा दिवस आहे. या सुरुवातीच्या दिवसाला आम्ही स्वामींना प्रार्थना करतो. पुढील वर्ष आम्हाला चांगलं जावं. या शाळेमध्ये येणारे सगळे प्राथमिक माध्यमिक थोडे सगळे विद्यार्थी आहेत चांगलं आयुष्य आरोग्य लाभावं तसेच प्रगती करवावी. इथे काम करणारे सगळे कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा चांगलं आरोग्य आयुष्य मिळावं. त्यांच्याकडून चांगलं काम करून घ्यावं आणि या शाळेची जसं आपण आपल्या नावाला शुभेल अशी करून घ्यावी अशी करतो आणि या सगळ्यांना चांगलं आयुष्य आरोग्य लाभ. शासनाच्या नियमानुसार सर्व शिक्षा अभियानची 5वी ते 8वीची पुस्तकं आज पहिल्याच दिवशी मुलांना वाटण्यात आलेली आहेत आणि ती वाटत असताना मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून एक खूप समाधान होत आहे. त्याबद्दल शासनाचे खूप खूप आभार आहेत की दरवर्षी त्यांना नवीन पुस्तकं नवीन सगळं मिळत असल्यामुळे त्यांचा आनंद आणखीनच द्विगुणित होत आहे. मुलांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघू शकता की ती सगळे हसत खेळत सगळ्यांचा त्यांचा आनंद दिसत आहे. नवीन पुस्तकं मिळाल्याचा एक आनंद, नवीन पुस्तकांचा आवाज सुंदर त्यांच्या ह्याच्यात असं भिडलेला आहे आणि अशी ती उत्तरोत्तर त्याप्रमाणे प्रगती करतील अशी मला आशा वाटते. शैक्षणिक वर्ष 24-25मध्ये आज पहिला दिवस आहे आणि अत्यंत उत्साहात आम्ही आज सकाळी सगळ्या पालकांचं आणि नवीन विद्यार्थ्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. या विद्यालयामध्ये नवीन येणारे विद्यार्थी आहे आणि त्याचबरोबर आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी जवळजवळ 1.5 महिन्याच्या तब्बल रजेनंतर आज शाळेमध्ये अत्यंत उत्साहाने, मला वाटत होतं शनिवार असल्यामुळे मुलं काही येणार नाहीत, पण जवळजवळ 95% 98% हजेरी आज आहे. अत्यंत उत्साहात ही सगळी मुलं आलेली आहेत आणि खूप छान आम्ही आता हे वर्ष चालवणार आहोत. आमच्यामध्ये सुद्धा उत्साह आहे. अगदी फ्रेश होऊन सगळी मुलं आलेली आहेत. नवीन शैक्षणिक धोरण जे आता येत आहे त्याचीसुद्धा अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या सगळ्या अंमलबजावणीमध्ये आम्ही त्याची हे घेऊन त्या पद्धतीने काम करणार आहोत. अत्यंत उत्साहाने आम्ही सगळेजण काम करून या प्रशालेमध्ये मुलांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. शाळेचा निकालसुद्धा खूप आमचा छान आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही दृष्टिकोनातून आमचा निकाल नेहमीच उच्च असतो आणि त्याप्रमाणे यावर्षीही असेल अशी आम्हाला खात्री आहे. नवीन वर्ष सुरू झाल्यामुळे 5वी आणि 8वीमध्ये नवीन आलेली जी मुलं आहेत त्यांना आम्ही गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं आहे आणि त्या मुलांना त्यांचा उत्साह आणिक वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.